किसी चीज़ को दिल से चाहो तो कायनात भी उसे मिलाने की आपको कोशिश करती है। तर ये शाहरुख खान का डायलॉग आज सच हुआ। 4-5 दिवस मी त्या पोपटासाठी जे तरसत होते, अखेरकार तो माझ्यापर्यंत पोचला। ज्या आंटीकडे तो रात्रभर राहिला, त्या आंटीला तो सुरुवातीला खरं तर हाताला पकडू देत नव्हता, चावत होता। रात्रभर त्याने ओरडून ओरडून इतका कालवा केला आणि त्यांच्याकडं मांजरं आहे, त्या मांजरं त्याच्यापाशी सारखी जात होती। त्यांनाही तो घाबरून रात्रभर ओरडत होता आणि शेवटी वैतागून त्यांनी सकाळी उठून मला आवाज दिला की अरे सविता, तो पोपट घेऊन जा। सकाळ सकाळची ऐकलेली ही सर्वात मोठी खुशखबर। मी उठले, आंघोळ केली आणि पहिलं त्यांच्याकडे जाऊन त्याला घेऊन आले। त्याला खायला घालायचा प्रयत्न करत होते, पण रागाने तो माझ्यावर ओरडत होता। शेवटी रागाने का होईना त्यांनी ते खाल्ले आणि आता तो पोट भरून व्यवस्थित शांतरित्या